व्हिडिओचं टायटल आपण पाहिलं असेलच आणि त्यानुसार आज आपण त्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत, त्या विषयावर आपण बोलणार आहोत की नमन, शक्ती तुरा, भारूड, भजन हे आपल्या सर्वच आणि अनेक असे कला आहे आपली, ती आपण जपत असतो आणि जपतो आहोतच सर्वच. पण यावर्षी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलला नेहमीच येत असतात. कोकणातील नमन असेल, शक्तितुरा असेल, भजन, भारूड किंवा काही अनेक आपले जे शिमगा असेल, शिमगा पालखी उत्सव, अशी लग्नकार्य असतील कोकण पद्धतीने, तीसुद्धा आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत आलो आहोत. यावर्षी आपल्या यूट्यूब चॅनलमधला खूप चांगला प्रतिसाद भेटला आहे आणि मिळत आहे, अजूनही मिळत आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने. 14,000 सबस्क्राईब फॅमिली कुटुंब आपलं झालेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे प्रथम खूप खूप धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. पण तुमच्या सपोर्टमुळे हे होणं शक्य नाही. एक आवड म्हणून सुरुवात केली होती आणि आज ह्या आपल्या चॅनलला आपण सर्व भरभरून प्रेम देत आहात. जस्ट व्हिडिओ टाकल्या आपण पाहता आणि कमेंटसुद्धा करता छान छान, आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये पाठवता, शेअर करता, स्टेटस ठेवता, स्टोऱ्या ठेवता. हे पाहून खूप आनंद वाटतो. अनेक यूट्यूबर, अनेक मित्रमंडळी, अनेक शाहीर सर्व माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि मी रोज पाहतो की आपली 1 ना 2 लिंक असतेच आणि ती आपण स्टेटसला किंवा शेअर करता. यातच सर्व काही आहे. आपलं खूप खूप प्रेम भेटत आहे आणि असंच आशीर्वाद पुढेसुद्धा राहू द्या. यावर्षी आपल्या नमन कलेमध्ये खूप छान पद्धतीने या सर्वांनीच नमनं लावली. मुंबई असेल, कोकण असेल, सर्व विभागामध्ये आपण खूप छान पद्धतीने आणि खूप छान कार्यक्रम दाखवला सर्वांनाच. त्या सर्वांमध्ये सर्व नमन मंडळ आणि सर्व आयोजकांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि मला काही नमन मंडळांनी संधी दिली की तुम्ही येऊन आमच्या नमन मंडळाचे नमनाचे चित्रीकरण व्हिडिओ शूट करा आणि लोकांपर्यंत पोचवा आणि ती कला आपली जतन करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या पिढीला आपण दाखवू शकतो. असे अनेक आहेत यूट्यूबर, पण मला पण काही लोकांनी असं सजेशन दिलं की तुम्ही या, तुमचं येणं गरजेचं आहे, तुम्ही या आणि शूट करा आणि आता नाही तर नंतर टाका किंवा केव्हाही पब्लिश करा. कारण काही शाहिरांचे गाणी नवीन असतात, काही गीतकार नवीन असतात, ती परत आपल्याला शोज पुढे करायचे असतात. त्यांचंसुद्धा म्हणणं बरोबर आहे. म्हणून आम्ही काही नाही, शूट्स ते बोलतील तेव्हा आम्ही शूट करतो आणि ते सांगतील तेव्हा आपण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहे. आणि खूप छान वाटलं आणि असेच सपोर्ट करत राहा सर्वांनीच. आणि अशीच ही आपली लोककला पुढे आपण जपत राहूच आणि येणाऱ्या पिढीला आपण एक आपला आदर्श, आपली लोककला. नमन म्हटलं की जो आपला मृदुंगाचा बाज मृदुंग सुरू होतो आणि जो काय आपल्या अंगामध्ये एक चैतन्य निर्माण होतं, ते पाहून प्रत्येकालाच माहिती आहे. प्रत्येक कोकणातला आहे आणि कोकणातल्या असल्यामुळे आपण जी कला जपलेली आहे. कसं असतं, कधी आपण लहानपणीचे दिवसही आठवतो आपण. कधी लग्नकार्य असेल वाडीमध्ये किंवा गावामध्ये, नमन हे हमखास ठेवलं जायचं. कोणता बारसा असेल तरीसुद्धा ठेवलं जायचं. नमन, शक्तितुरा हे सर्व आपले लोककला आहे, जी कला आहे हे आपण करत असतो आणि तेच आपण जपत आलेलो आहोत आणि पुढेही आपण ते कंटिन्यू करत आहोत. खूप छान वाटते आणि हीच लोककला आपण अनेक यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्राम, फेसबुक या माध्यमातून आपण पाहत आलो आहोत की लहान मुलांमध्येही ही प्रेम, हे एक कला निर्माण करण्याचं कार्य आपण करत आहोत. आपण म्हणजे आम्ही नाही, आपलेच कलाकार आहेत, आपलेच आयोजक, आपले नमन मंडळाचे अध्यक्ष, हे सर्व जे काय करत आहेत ते आम्ही फक्त त्यातले काही क्षण आपण ठेवतो टिपून आणि तेच लोकांपर्यंत जातात, व्हायरल होतात आणि तेच पुढे प्रसारित होत असतात. पण खूप छान वाटतं की आपले लहान कलाकारसुद्धा, जशी पालखी म्हणा, पालखी आली तर लहान मुलं पालखी अशी बॉक्स बनवून आपण एक पालखी नाचवतो खल्यामध्ये, असं एक वेगळा आनंद आहे. जसं शक्तितुरा, नमन म्हणा, नमनातली कंसाची, श्रीकृष्णाची भूमिका, हे आपले लहान कलाकार आपल्याला दाखवतात. असे अनेक व्हिडिओ पाहिले असालच. खूप छान वाटतं असं की आपली लोककला ही लहान मुलांपासून आणि लहान जन्म झाल्यानंतरच म्हणजे सुरू आहे आणि ती पुढे कंटिन्यू आपल्या म्हणजे मुलांना संस्कार आपण लहानपणापासूनच देत आहोत. त्यातच खूप आनंद आहे. आणि ज्यातलं म्युझिक मेन असतं ते संगीत यावरच सर्व काही असतं असं नाही, पण सर्व असतंच म्हणा.
कारण त्या तालासुरातच आपण रमलो असतो. म्हणूनच आपल्या चॅनलचं नाव आहे कोकणी स्वर. हे ठेवण्याचं हेच उद्दिष्ट होतं माझं, की अचानक ठरलं मला, असं मी काही संकल्पित केलं नव्हतं. कोकणातील स्वर हे मला खूपच आवडतात, लहानपणापासून मला आवडतात. त्यामुळे मी हे नाव सुचवलं आहे आणि ह्या आपल्या चॅनलला खूप प्रतिसाद आपण दिला आणि देत आहातच. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. कोकणातील स्वर, कोकणची अशी म्युझिक चालू झाली तसंच आपलं म्हणजे कोणतंही गाणं असू द्या, शक्तितुरा, नमन म्हणा, गण गवळण, स्तवन, काही म्हणा, खूप छान पद्धतीने म्युझिक्स असतात आणि त्याच्यातून आपण खूप काही शिकत असतो आणि खूप आपल्याला आनंद मिळतो त्यातून. आणि हे सर्वच आपण जपत आलो आहोत आणि पुढची पिढी जपेल अशी आशा आहे सर्वांनाच आणि ती करायलाच सर्व मिळून असं आहेच. तर मग आपण मेन टॉपिकवर आपण आपल्या विषयावरती येऊया. आपण या वर्षाला आपण खूप सारी नमनं केली. 15 ते 16 नमनाचे आपण व्हिडिओ शूटिंग केला असेल आणि त्या सर्वच मंडळाचे मी आभार व्यक्त करतो की तुम्ही मला संधी दिलीत आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नमन लोकांपर्यंत पोहोचवण्याची कला. तर नमन म्हटलं की गणगवळण आणि गणगवळण आणि वगनाट्य ह्या आपल्या नमनामध्ये असतंच आणि सर्वांनाच माहिती असतं हे सर्व. पण ती कला जपणं प्रत्येक नमनामध्ये काही ना काही वेगळं असतं, वेगळेपण असतं आणि ती जी भूमिका करणारे कलावंत आहेत, कलाकार आहेत, ते जी कशी भूमिका पार पाडतात यावर सर्व असतं. आणि ह्यासाठी ही कला पाहण्यासाठी आपल्या कोकणातील म्हणा, मुंबईकर म्हणा, सर्वच ही लोककला पाहण्यासाठी आवर्जून येतात. थिएटरला असेल किंवा गावामध्ये असेल, गावात कुठेही असेल नमन, तर सर्वच आवर्जून येतात आणि ही लोककला आपण जपत आहोत. याचंच खूप मोठं अभिमान वाटतो आपल्या सर्वांनाच की अशी ही लोककला आपली जपत आहोत सर्वच. तर म्हणण्याचं हे आहे की हा विषय असा आहे की यावर्षी हे तब्बल 15 ते 16 नमन मंडळांनी मला बोलवण्यात आलं होतं आणि त्यांचं मी व्हिडिओ शूट केलं आणि या सर्वांचेच मी विशेष आभार व्यक्त करतो की प्रत्येकाच्या मंडळाचे एक नाव सांगणार आहे आणि त्यानुसार त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करेन की ही संधी तुम्ही मला दिलीत आणि अनेक यूट्यूबर लोकांना दिलीत. यूट्यूबर माझे मित्रबंधू आहेत, त्या सर्वांना दिलीत. त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. कारण नमन हा विषय असा आहे की नमनामध्ये सर्वच पात्र आणि पात्रावर घेतलेली मेहनत, कलाकार आणि खूप चांगल्या पद्धतीने आपले कलाकार सादर करत असतात. हुंदीर एंट्री म्हणा, हुंदराची एंट्री, मोराची एंट्री, गाईची, बैलाची एंट्री, जे काय असतं आपलं ते करणं खूप अवघड असतं आणि कलाकाराची जी मेहनत असते त्यामध्ये खूप खूप म्हणजे खूप जे कलाकाराला समजतं. आणि असे आपले खूप 15 ते 16 नंबर मंडळ आहेत आज आपल्या याच्यामध्ये, म्हणजे याच्याने आम्हाला संधी दिली यावर्षी की या तुम्ही आणि आपलं व्हिडिओ शूट करून लोकांपर्यंत आपली लोककला पोचवण्याचा प्रयत्न करा. तर आपण या सर्वांच्याच नावं आपण घेणार आहोत आणि या सर्वांचेच विशेष आभार आहेत की तुम्ही आम्हाला संधी दिलीत म्हणून आम्ही आज आपली लोककला जपण्याचा आणि टिकवण्याचा प्रयत्न करीत आहोत. हॉलमध्ये म्हणा, हॉलवरती असेल तरी आणि ओपन शो असेल तरीसुद्धा आम्हाला तुम्ही आवर्जून बोलवलं. तर अशा मी काही नमन मंडळ आहेत ज्यांनी मला सहकार्य केलं. कोणाचं नाव राहून गेलं असेल तर सॉरी, माफी असावी. पण मी सर्वांचीच नावं कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर ही नावे आहेत पुढीलप्रमाणे. प्रथम आहे श्री नवलाई नमन मंडळ, निवली, रत्नागिरी. गायक रोशन रावणकसह सचिन रावणक. हा कार्यक्रम आमचे मित्र सुनील डावलस्ताय यांनी हा आयोजित केला होता कार्यक्रम आणि थोडंफार आम्ही पण सहभाग केला होता त्यांना ॲडव्हर्टायझिंग वगैरे करण्यामध्ये. आणि यांची खूप अशी आमची मैत्री आहे आणि खूप छान पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम सक्सेसफुल केला. त्यांचं असं आकर्षण होतं या नमन मंडळाचं आपल्या की मोराची एंट्री आणि खेकड्याची एंट्री होती आणि अनेक असे होते जे पात्र, त्याची एंट्री होती आणि गोड आवाज, गायकांचा गोड आवाज होता आणि त्यातून हे नमन गावाच्या पातळीवरती होतं. ते पहिल्यांदाच मुंबई रंगमंचावर आणलं आमच्या सुनील ढावल्या दादांनी आणि त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला संधी दिली प्रथमच वर्षी की या तुम्ही आमचा शो मी लावला आहे आणि तुम्ही सहकार्य करा आणि आपण ही लोककला जपण्याचा प्रयत्न करूया. आणि त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
आणि खूप छान वाटलं. त्या दिवशी आम्ही येऊन बॅकस्टेजसुद्धा कवर केला आणि फ्रंटसुद्धा कवर केला. पण बॅकस्टेजला पण जे आपण गातो तेही लोकांपर्यंत पोहोचवणं खूपच आवश्यक असतं. म्हणजे एक आनंद असतो, एक मजा असते. तेही सुद्धा आपण आपल्या चॅनलला व्हिडिओ असेल तो एक 30 ते 35,000 सबस्क्राईबच्या आसपास 50,000 व्ह्यूज गेलेत त्या एका व्हिडिओला. नॉनस्टॉप व्हिडिओ बनवला आहे मी, तो सुद्धा आपण नक्की पाहू शकता. खूप छान वाटलं आणि हा प्रथमच शो मी यावर्षी केला आणि दादांचंच खूप सहकार्य मिळालं. धन्यवाद. आपलं दुसरं नमन मंडळ आहे श्री केदारलिंग मार्लेश्वर नमन मंडळ, मुंबई. दिग्दर्शक निर्माते आहेत श्री संजयदादा सारवडकर आणि दिग्दर्शक आहेत श्री शशिकांत बांडागले. गायक कॉमेडी किंग शाहीर समीर दादा टटकरे यांच्या सर्वांच्याच आणि सहकार्य असलेल्या सर्वच मंडळी, यशस्वी कलाकार, यातील सर्वच यशस्वी कलाकारांनी यावर्षी प्रथम याच्या आधीसुद्धा आपल्या नमन केलेलं आहे. पण यावर्षीच खूप छान पद्धतीने मुंबई रंगमंचावरती खूप छान प्रयोग झाले यांचे आणि 10 प्रयोग झाले आहेत आणि खूप छान पद्धतीने ओपन शो 10च्या 10 सक्सेसफुल झाले, हाऊसफुल झाले. आणि यांनी आपल्या सर्वांनाच खूप छान लोककला, प्रत्येक वेळी नवनवीन लोककलेचा आनंद, प्रत्येक शोला नवनवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न आपल्या मंडळाने केला आहे. आणि या मंडळाचा मी एक भाग असल्याकारणाने खूप छान वाटलं मला. मी सर्वच मंडळाचा एक छोटासा भाग आहे आणि असंच नाही की सर्वांचंच आहे मी. आणि खूप छान प्रेम मिळत आहे आपलं सर्वांपासून. सर्वांनाच खूप छान छान वाटतं आहे असं की काही ना काही करावं आपण. पण मला पण कामानिमित्त थोडंसं वेळ भेटत नसतो. पण ठीक आहे, जसा वेळ मिळेल तसं मी आपल्याला सहकार्य करेन. कोकणचे बहुरंगी नमन दाखवण्याचा ह्या मंडळाने खूप छान प्रयत्न केला आणि यांचाच नुकताच प्रयोग 10वा झाला आणि त्याला मला बोलवलं होतं पण नाही जाता आलं मला कामानिमित्त. तो जर गेलो असं मस्त एक ब्लॉग बनला असता आपला, कारण तो शो होता रायगड साईडला. रायगडला हा शो झाला होता आणि हा शोसुद्धा हाऊसफुल झाला. गावच्या पातळीवर 2 शो आपल्या हाऊसफुल झालेले आहेत आणि खूप छान वाटलं. आपल्या मंडळाशी मी निगडीत आहे आणि संगडीत आहे. यांचा छोटासा मी इंटरव्ह्यूसुद्धा घेतला होता आणि मला जमत नाही इंटरव्ह्यू वगैरे घेणं, पण एक प्रयत्न केला आणि प्रयत्न सक्सेसफुल होत आला आणि सर्वांनाच आवडला तो. असेच काही मंडळांशी मी थोडंफार मुलाखत घेत आलो आहे आणि ही मुलाखत घेण्याचं मला सुचवलं माझे काका श्री शाहीर संतोष भाऊ आगरे यांनी हा सुचवलं होतं मला की असं तुम्ही करत जा, अजून पण स्कोप आहे आणि असं हेही लोकांना आवडेल आणि असं करत जा. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी हे पण सुरुवात केली, कारण माझं वक्तृत्व थोडंफार कमी जास्त छोटं मोठं असतंच. म्हणजे एवढा पण वक्तृत्व छान नाही आपलं, तरी पण छोटासा प्रयत्न आपण केला आणि हा सक्सेसफुल झाला यावर्षी. आणि बरेच मंडळाचं मी छोटं इंटरव्ह्यू घेतला. आता पहिलाच आपण मंडळाचं नाव घेतलं तर नवलाई तिथं मंडळ, त्यांचाही छोटासा मी इंटरव्ह्यू घेतला होता. आपण पाहिला असेल, मी स्टार्टिंग करून दिली आणि दादांनी तो पूर्ण कंटिन्यू केला, कारण मला ते जमत नव्हतं. पण प्रयत्न करण्याला नक्कीच यश भेटत असतं आणि हेच मी धरून पुढे चालत आहे. आणि असेच आणि बरेच शाहिरांचे इंटरव्ह्यू घ्यायचे आहेत मला आणि मुलाखत घ्यायची त्यांच्या जीवनातील आनंद, त्यांच्या जीवनातील बॅड पॅच, गुड पॅच, कसे ते वरतून कसे काही नावारूपाला आले, कसं काय झालं, ते सर्व आपल्याला या माध्यमातून जपून ठेवायचं आहे, लोकांपर्यंत पोचवायचं आहे. हेच आपलं एक छोटंसं कर्तव्य म्हणून आपण करत आहोत. श्री केदारलिंग मार्लेश्वर नमन मंडळ या मंडळाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण खूप छान पद्धतीने मंडळाने मला सहकार्य केलं आणि मीही त्यांचे मला जसं टाईम भेटेल तसं मी त्यांनाही सहकार्य करत आलो. प्रत्येक शोला जाता नाही येऊ शकत प्रत्येकाच्याच, आणि त्यामुळे मी काही शोना गेलो, काही शोना नसेल गेलो. पण या मंडळाचं वैशिष्ट्य असंच आहे की प्रत्येक वेळी नवनवीन गाणी किंवा नवनवीन पात्र, नवनवीन कलाकार, हौसी कलाकार आहेत या मंडळामध्ये. आणि खूप छान वाटलं मला सर्वांनाच भेटून आणि सर्वांसोबत मिळून. बॅकस्टेजला जास्त कोणाला सहजासहजी जाता येत नसतं, म्हणजे व्हिडिओ शूट करा, गर्दी होते, कारण कलाकारांनाच तिथे मेकअप वगैरे करण्याचं टाईम असतो, म्हणजे जागा स्पेस नसते एवढी. तरी मला त्यांनी संधी दिली आणि बॅकस्टेजसुद्धा मी आपल्यापर्यंत पोचवला. आपला एक व्हिडिओ आहे यूट्यूब चॅनलला, आपण पाहू शकता. पण 40 ते 30 हजारच्या आसपास गेला असेल तो व्हिडिओ. शाहीर समीर टटकरे बॅकस्टेज व्हिडिओ म्हणून आहे, त्यांचासुद्धा आपण व्हिडिओ पाहू शकता. श्री केदारलिंग मार्लेश्वर नमन मंडळ, मुंबई या मंडळाचे सर्वच कलाकार खूप छान पद्धतीने काम करतात आणि ही कला यावर्षी खूप छान पद्धतीने टॉप लेवलला जात आहे. शाहीर समीर टटकरे यांच्या गायनीतून खूप छान पद्धतीने गीतकार गोपालदादा करंडे
आणि गीतकार समीर दादा या दोन्ही खूप छान पद्धतीने आपली लोककला जपत आहेत. या कलाकारांमध्ये नवनवीन कलाकार युवा पिढी घडत आहे आणि खूप छान पद्धतीने ही कला सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करत आहेत. ढोलकीपट्टू यावर्षी खूप छान पद्धतीने एक उदयाला आले आहेत, आपल्या एक नावरूपाला आले आहेत. तेजस चालके म्हणून, मृदुंगमणी आहेत, सौरभ माईन म्हणून, असे खूप नवनवीन कलाकार आहेत. आणि मी एक छोटासा व्हिडिओ केला होता सुरुवातीला. प्रथम शोला मी गेलो होतो डोंबिवलीला. तिकडे एक झांज वाजपी होता, एक बारका पोरगा होता, लहान मुलगा होता. तोही खूप फेमस झाला आणि खूप सर्वांना आवडू लागला. नंतर काही माहीत नाही मला कुठे गेला तो, मी विचारलंसुद्धा नाही आता. पण खूप छान असे आम्ही नवनवीन काही ना काही लोकांपर्यंत, आपल्या रसिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. एक नवनवीन कलाकार लोकांना समजले पाहिजेत, माहिती असली पाहिजे की ह्यांच्यामध्ये सुद्धा एक कला आहे, गुण आहे. आणि याच माध्यमातून आपले चालके दादा आहेत, तेजस चालके, यांना स्टुडिओमध्ये वाजवण्याची संधी मिळाली आणि खूप छान वाटलं, बरं वाटलं की या कलाकारांकडून, या कला मंचामधून आपण घडत आहोत आणि पुढे जात आहोत. अशी खूप छान पद्धतीने मस्त वाजवतो ढोलकी भाई, एक नंबर पोरगा आहे तो. आणि अशा पद्धतीने खूप छान असे कलाकार घडत आहेत. या मंडळामध्ये अनेक आपल्या कोकणची लोककला, प्रत्येक मंडळामध्ये खूप ना खूप काही ना काही नवीन कलावंत घडत आहेत. याचाच खूप अभिमान वाटतो आम्हा कोकणकरांना की आपली लोककला ही लहानपणापासूनच सर्वांच्याच नसानसामध्ये भिनली आहे आणि भिडत आहे. कारण हा युग आहे मोबाईलचा. मोबाईल लहान मुलांना 1-1.5 महिना, 2 महिन्याची किंवा 1-1.5 वर्षाची मुलं झाली तर मोबाईल हातात असतो. मोबाईलशिवाय ते काहीच बघत नाहीत. मोबाईलमध्ये गेम किंवा जे लहान काही ना काही व्हिडिओज पाहत असतात. लहान मुलांचे छोटे व्हिडिओज पाहत असतात, कार्टून्स वगैरे समथिंग. पण ही कला, आपली मातीतली कला, ही लहान मुलांच्या नसानसात भिडली पाहिजे. त्यातलं जे संगीत आहे, त्यातली जी म्युझिक आहे, ती त्यांच्या मनात भिरली पाहिजे. तेव्हाच कोकणची लोककला ही त्यांच्या हृदयामध्ये म्हणजे एक नाव करून जाते आणि ती मनापासून ती इच्छा व्यक्त होते करण्याची, जी कला जोपासण्याची. हे आपलं सर्वांनाच माहिती आहे. मी काय असं सांगत नाही, पण एक मला असं वाटलं म्हणून मी तुम्हाला एक सांगितलं एक उदाहरण. पण खूप छान पद्धतीने हे मंडळसुद्धा आपलं चालत आहे. आणि यावर्षी त्यांनी 10 प्रयोग केले, सक्सेसफुल 10 प्रयोग केले. ओपन शो पुढल्या वर्षीसाठी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. तर हे आपलं होतं 2 नंबरचं दुसरं नमन मंडळ. आपण वळत आहोत तिसऱ्या नमन मंडळाकडे. तिसरं मंडळ आहे श्री महाकाली नमन मंडळ, कोलथे, कुंभारवाडी, लांजा. या मंडळाची म्हणजे मी व्हिडिओ कधी काढले नाहीत, पण माझे बंधू आहेत गावी, अरुण अनंत शिवगण, दाभोलगावमध्ये शिवगणवाडीमध्ये असतात. आणि अक्षय, त्यांचे बंधू मोठे अक्षय अनंत शिवगण. आणि आमचे बंधू प्रतीक रवींद्र भाऊ आगरे यांनी सर्वांनी, आणि जसे नयन राजेंद्र पाष्टे यांनी सहकार्य केलं. आणि त्यांनी ज्या नमन मंडळाची व्हिडिओज क्लिप्स मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला यावर्षी, आणि ते सुद्धा मंडळ मी व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तसेच आमचे बंधू आपले यूट्यूबर आहेत, कोकणकर CD म्हणून चंदन दरडे, आपण सर्व ओळखत असाल यांना. तर यांनीसुद्धा काही मंडळाचे व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यातील हा एक व्हिडिओ असू शकतो, कारण मला आता आठवत नाही कोणी काही मला पाठवलं आहे. पण जे लोककलांचे व्हिडिओज मलापर्यंत पोहोचले ते मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि हे नमन मंडळ होतं तिसरं. आणि खूप असे गावच्या पातळीवरसुद्धा खूप छान मंडळं आहेत. खूप नमन मंडळ नवनवीन विकसित होत आहेत आणि खूप छान वाटतं असं की आपली ही लोककला पुढे जात आहे आणि अशी सुरूच राहिली पाहिजे. आपलं पुढील नमन मंडळ आहे कोकण कलामंच मुंबई निर्मित भौरंगी नमन. गायक होते आपले सर्वांचेच युवा पिढीचे ओंकार पडियाल आणि समीर चटकरे दादा. या सर्वांच्याच मदतीने आणि सहकार्याने आणि त्यांची सर्व टीम, मला बाकीच्यांची नावं कन्फर्म माहीत नाही, त्यामुळे मी नावं सर्वांचीच घेऊ शकत नाही आहे. पण या सर्व टीमने, कोकण कला मंचाने ह्यावर्षी मुंबई रंगमंचावर आणि गावच्या पातळीवरसुद्धा खूप छान नमन प्रयोग केली आणि खूप छान वाटलं. असेच सहकार्य आपल्या सर्वांपर्यंत असेल. आणि त्यांचे व्हिडिओज आपण केले थोडेफार, कारण मला बाकीच्या शोला जाता नाही आलं. हॉलवरती अलाउ नव्हतं सर्वांनाच शूट करणं, म्हणून मी पहिला प्रयोग शूट नाही केला. मी पाहण्यासाठी गेलो, कारण लोककला ही पाहण्यासाठी, म्हणजे व्हिडिओज करायलाच पाहिजे असं काही नाही. जिथे नाही तिथं आपण करत नाही, आणि जिथे आपण परवानगी असेल तिथे आपण नेहमीच करत असतो. या मंडळाचे आपले दिनेश दादा कुतरकर
माऊली आणि संदीप दादा सावंत माऊली, गीतकार गोपाळ करंडे माऊली आणि असंख्य आपले त्याचे सहभागी सहकारी यांच्या माध्यमातून, कारण असं नसतं की चित्रीकरण करायचंच म्हणून आम्ही येतो, असं असं काही नाही. आपलं कलाकार कोणताही कलामंच नवीन असेल आणि नवीन जुना कोणी असेल, कलाकाराची कला पाहायला आम्ही नक्की येतो आणि नक्की येणार, यापुढेही येणार. तर तिथे फर्स्ट शो होता आणि पहिलाच कार्यक्रम होता, तर आम्ही मस्तपैकी पाहायला गेलो. रात्री 8चा शो होता आणि खूप मस्त शो झाला आणि हाऊसफुल होता शो. आणि सर्व तिथे मित्र गावची मंडळीसुद्धा भेटली आणि सर्वांसोबत फोटोज वगैरे काढले आणि खूप छान वाटलं. आणि आपले गीतकार प्रशांतदादा खांदारे हे सुद्धा आम्हाला तिथे भेटले आणि त्यांची गाणी आपण पाहतच आहोत, ऐकतच आहोत. खूप सुपरहिट गाणी, गवळण वगैरे मस्त वाटतात. त्यांचीसुद्धा या निमित्ताने भेट झाली. कोकण कला मंचाच्या नमन मंडळ आयोजित केलं त्या दिवशी आणि त्या दिवशी आपलं चॅनल मॉनिटाईज झालं होतं, रिमॉनिटाईज झालं होतं, कारण डिमॉनिटाईजला आपण गेलो होतो रिटर्न. आपले डॉलर्स कमी झाले होते, तरी पण ठीक आहे. आपण पैशासाठी काही स्टार्ट केलं नव्हतं, पण आनंदाची बातमी ही होती की त्या दिवशी आपलं सक्सेस सुरुवात झाली. यूट्यूबने आपला अप्रूव्हल दिलं की तुम्ही डॉलरमध्ये पैसे कमवू शकता. असं तर ठीक आहे, खूप छान वाटलं त्या दिवशी. तो क्षण माझ्यासाठी खूप आनंदाचा होता. 22 तारीख होती ती, एप्रिल किंवा मार्चची होती. खूप छान वाटलं तो शो आणि असंख्य असे कार्यक्रम यापुढे होत राहतील सर्वच मंडळाचे. खूप छान वाटलं आणि असेच नवीन मंच तयार होत राहोत. धन्यवाद. आपलं चौथं नमन आहे आम्ही कोकणकर कलामंच बहुरंगी नमन मंडळ. या आपल्या मंडळाने सुद्धा खूप छान पद्धतीने यावर्षी प्रयोग केलेत. कितीकडे मला आयडिया नाही, पण 7-8-10च्या आसपास त्यांनी केले असतीलच. कारण कंटिन्यू शोज होते. निखिल सपकाळ, अमोल सर, राहुल्या, RJ कोकणकर सर्वच मिळून आणि आपले गायक गीतकार प्रकाशदादा पांजणेदादा, आपल्या तेजलदाई ताई आणि अशा सर्वच आपले एकत्र संच मिळून हा कार्यक्रम आपण नमन कार्यक्रम सुरू केला आहे. यावर्षी खूप छान पद्धतीने सर्वच नमनाची मंडळ आणि खूप छान पद्धतीने कार्यक्रम केले सर्वांनीच. खूप छान वाटलं आणि मी हा हाऊसफुल होता तिसरा शोला मला जाता आलं, कारण सुट्ट्या नव्हत्या मध्ये आणि त्यामुळे तिसरा शो मी अटेंड केला. आणि या शोमध्ये मी फर्स्ट व्लॉग बनवला होता. राहुल बोलला की मला भाऊ बनवा तुम्ही, काय नंतर वॉइस टाका. तर मी जाऊन बनवला. तो थोडाफार तुटका असेल तसा पण दाखवण्याचा प्रयत्न केला. स्टार्ट केलं थोडंफार काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न आहे आपला. आणि तिथे सर्वांनी सहकार्य केलं, खूप छान वाटलं. तिथे व्हिडिओ काढले आहेत मी, अजून टाकले नसतील थोडेफार, पण खूप छान आहेत. आणि त्या ब्लॉगमध्ये आहेत व्हिडिओ थोडेफार. खूप छान पद्धतीने गाणी गायलेत आपल्या सर्वांनीच. आणि आपले गीतकार अमोलदादा सर आहेत, ते खूप छान पद्धतीने संगीत आयोजन केलं होतं आणि खूप छान पद्धतीने सर्वच कलाकारांनी आपली भूमिका ही खूप छान पद्धतीने साकारली. याही मंडळाचे मी खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला तिथे येऊन आपलं एक कोकणची लोककला खूप छान पद्धतीने दाखवली आणि तिथे मांडली. सर्व रसिक प्रेक्षक खुश होते. हाऊसफुल शो झाला, तिसरा हाऊसफुल झाला आणि पुढील वर्षासाठी सुद्धा सर्वच टीमला खूप शुभेच्छा. आपलं 5वं नमन मंडळाची शोभा राघोबा राधाकृष्ण नमन मंडळ मोरडे गवलीवाडी. ओके. तर या मंडळाचे आपले पप्पादादा भांडागले आणि सर्व टीम, ओंकारदादा असतील, सर्वांचं खूप अभिनंदन, आभार. कारण खूप छान पद्धतीने आपण गावच्या पातळीवर, मुंबईच्या पातळीवर सुद्धा खूप छान पद्धतीने एक प्रयोग केला. मुंबईला पण येता नाही आलं मला. त्या दिवशी एकाच दिवशी 2 शो होते, त्या कारणाने नाही येता आलं मला. पण खूप छान. माझ्याकडे पण आपले व्हिडिओ आहेत, कारण माझे सहकारी त्या शोला आपल्या गेले होते. आम्ही प्लॅनिंग केलं होतं की तुम्ही तिकडे जा, आम्ही इकडे जातो आणि व्हिडिओ शेअर करून आपण लोकांपर्यंत पोहोचवू, आपल्या सर्वांपर्यंत पोहोचू, रसिक प्रेक्षकांपर्यंत. आणि असा आपण शो केला. आणि गावच्या पातळीवरती पण मला माझा भाऊ अक्षय शिवगण यांनीसुद्धा आपल्या व्हिडिओज माझ्यापर्यंत पोहोचवले आणि ते मी आपल्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केले आहेत. खूप छान वाटलं आणि खूप छान पद्धतीने खराखुरा घोडा नमन मंडळामध्ये त्यांनी सादर केला आणि खूप छान वाटलं. आणि खरी पात्रसुद्धा म्हणजे काहीतरी नवीन करणं आणि खूप छान पद्धतीने असं आहे. खूप छान वाटलं. श्री देवी वाघजाई भरारी नाट्य नमन मंडळ ओढचे खुर्द, या मंडळाची व्हिडिओसुद्धा मला माझ्या काही मित्रांनी किंवा भावंडांनी शेअर केले होते. आणि तसेच आपली एक रील स्टार आहेत प्रमिला राणे, यांनीसुद्धा हे व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आणि खूप छान वाटलं. असं सहकार्य करत राहावा.
मंडळ खूप छान आहेत. सर्वांचीच कला ही खूप आकर्षित आहेत. सर्वांच्या नमन मंडळामध्ये काही ना काहीतरी नवीन आणि नवनवीन गाणी, नवनवीन गीतकार आपले आहेत. त्यांनी खूप छान पद्धतीने लोकांना अटॅचमेंट करून ठेवलं आहे, की आपल्या मंडळात म्हणजे कुठेही नमन असो सर्वच येतात. सर्वांनाच आनंद आहे. तर याही मंडळाचे आपल्याला खूप छान छान पद्धतीने व्हिडिओज मिळाले आणि तेही आपल्या चॅनलला आहेत. नक्की पहा. धन्यवाद. आपलं पुढील मंडळ आहे 7वं श्री नटेश्वर नाट्यनमन मंडळ विरार मुंबई. या मंडळाचे वैशिष्ट्य असे आहे की मी मागच्याच वर्षी हनुमान जयंतीला या कार्यक्रमाला उपस्थित होतो घाटकोपर या ठिकाणी. प्रथमच क्षणी मला त्यांची गाणी जी होती ओंकार पड्याल यांच्या मधुर आवाजामध्ये जी गाणी होती आणि साईराज शिंदे हे कोरसला होते आणि खूप छान वाटलं आणि खूप छान चित्रीकरण करण्यास आम्हाला मिळालं तिथे ओपन शोमध्ये. आणि हा शो यावर्षीसुद्धा झाला, पण मला जाता नाही आलं. पण या शोचे व्हिडिओज कोकणकर सूरज, मी कोकणी सूरज यांच्या माध्यमातून मला मिळाले आणि तेही मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. खूप छान वाटलं. आपले असंख्य असे आहेत यूट्यूबर, ते सुद्धा आपल्याला व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवतात की दादा तू नाही आलास तर काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुला व्हिडिओज देऊ. मला कसं आहे पण त्यांना माहिती आहे की आपलं काहीतरी बॉन्डिंग आहे खूप छान पद्धतीने आणि ते आपल्याला व्हिडिओज देतात आणि खूप छान वाटतं. त्यांचे सहकार्य असतं आणि आमचंही सहकार्य त्यांना असतं एनी टाईम, कधीही, कुठेही, कसंही. धन्यवाद. पुढील आपलं नमन मंडळ आहे सप्तरंगी कोकण कलामंच मुंबई. सप्तरंगी कोकण कलामंच मुंबई या कोकण कलामंच मुंबई या मंचाचे अध्यक्ष सुनीलदादा घेवडे यांच्याशी खूप जवळीक आहे आमचं आणि खूप छान मित्र आहेत आणि म्हणजे खूप छान असं बॉन्डिंग आहे आमचं आणि खूप छान पद्धतीने आमची ओळख अशी झाली की मी यांच्या आपल्या या नमनाला गिरगावच्या ठिकाणी गेलो होतो आणि असं झालं की तिथे चित्रीकरण करण्यास मनाई होती, सक्त मनाई होती. पण मी व्हिडिओ शूट केला. गण होता तो गण खूप छान मला आवडला कारण मी आवड आहे मला सर्वच गाण्यांची, गीतकार छान छान नवीन म्युझिक्स होते त्याच्यामध्ये आणि मला राहवलं नाही. मी ते व्हिडिओ काढला आणि मला कोणी थांबवलं नव्हतं तेव्हा की म्हणजे कसं मी तो व्हिडिओ माझ्या चॅनलला अपलोड केला. तर दुसऱ्या दिवशी मला मॅसेज आला कारण माझ्या कॉन्टॅक्ट्स नंबर आपल्या अबाउट्समध्ये आहेत ग्रुप यूट्यूबच्या. तर मला कॉन्टॅक्ट करण्यात आला दादांचा की दादा तुम्ही हा व्हिडिओ कोणाच्या परमिशनने टाकलात वगैरे वगैरे असं. तर म्हटलं मला दादा आवड आहे या कलेची आणि त्यामुळे मी तो अपलोड केला आणि अशा पद्धतीने तो काय मी प्रायव्हेट ठेवला, काही प्रॉब्लेम नाही. ते बोलले आता नाही, आमचे अजून कार्यक्रम बाकी आहेत तर आपण नंतर करूया तो. म्हणजे ठीक आहे दादा, काही प्रॉब्लेम नाही, मला आवडलं म्हणून मी अपलोड केला, लोकांपर्यंत पोहोचवला. छान वाटलं मलाही. मी रोज तो व्हिडिओ संध्याकाळी रात्री काम करताना किंवा झोपण्यापूर्वी असं मी व्हिडिओज पाहत असतो. तर आता बोलले काही प्रॉब्लेम नाही दादा. त्यानुसार या प्रसंगाने आमची ओळख झाली आणि खूप छान पद्धतीने ओळख झाली. याचा तुम्ही विचार केला नसेल की अशी छान छान मंडळी आपल्या या कोकणातील लोककलेचे खूप छान पद्धतीने भेटत आहेत आपल्याला आणि त्यातील आनंद खूप छान आहे. दादांचा पहिला कार्यक्रम आमची अशी भेट झाली. दुसरा कार्यक्रम दादांनी परत लावला होता, त्या शोला मी स्वतः गेलो आणि मला इच्छा होती दादांना भेटण्याची. दादा खूप बिझी होते कारण त्यांनी स्वतः आयोजित केला होता आणि नवीन संच होता आणि नवीन मुलं होती सर्व, म्हणजे त्यांची सर्व मंडळी आहेत. पण खूप छान पद्धतीने मी शेवटपर्यंत थांबलो आणि शेवटी भेटून गेलो दादांना. त्यांना खूप छान वाटलं की माझ्यासाठी कुठे थांबलं शेवटपर्यंत आणि मस्त एक सेल्फी काढला आम्ही आणि ती एक आठवण म्हणून आम्ही ठेवली. तर अशा पद्धतीने आमची बॉन्डिंग अजून वाढत गेली आणि ह्याच वर्षी दादांनी मला स्वतः इन्व्हाइट केलं की दादा तुम्ही या, आपल्या व्हिडिओ काढा, आपण जेव्हा सांगू तेव्हा टाका, अपलोड करा, पण येऊन तुम्ही शूट करा, तुम्हाला फुल परमिशन आहे. आणि मी या मंडळाशी सुद्धा एकत्रितपणे मंडळाचा सदस्य म्हणून आहे. हे सर्व मला आपलेच म्हणून मानतात आणि खूप छान वाटतं. या मंडळाचे सर्व कलाकार, गायक मंडळी, संगीतकार खूप छान पद्धतीने मेहनत करतात आणि खूप छान पद्धतीने आपली लोककला, कोकणची लोककला आपल्या पुढे चालू ठेवत आहेत. याच वर्षी त्यांचा मे महिन्यामध्ये एक शेवटचा शो झाला होता. त्यानंतर आपण हा व्हिडिओ अपलोड केला आहे, आपल्या चॅनलला आहे. खूप छान पद्धतीने असे नृत्य कला आणि एक गप काही असे हे आहे, आपण वगनाट्य असतं तसंच हे काल्पनिक नाट्य आहे की अरे गप जो नमान सुरू झाला, हा एक व्हिडिओ पण आपण टाकला आहे. अरे गप जो नमान सुरू झाला, हा एक खूप छान दादाने मांडला आहे विषय
आणि खूप छान पद्धतीने तो सर्व कलाकारांनी सहकार्य करून खूप छान पद्धतीने तो तिथे स्टार्ट केला आणि आपली सुरुवात केली. म्हणजे तो एक रचवला तिथे नमन मंडळ. मस्त एकदम मस्त कार्यक्रम झाला आणि या पुढच्या वर्षीसुद्धा आपण खूप छान पद्धतीने या कार्यक्रमात सहभागी होऊ. आणि याच मंडळाने आपल्या म्हणजे याच वर्षी शक्तिगीताचा सामना लावला होता, जंगी सामना लावला होता आणि त्या संदर्भात मी गेलो होतो. मला प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी एक निमंत्रण दिलं होतं. तर आपल्याच कोकणचे अनेक यूट्यूबर्स आणि अनेक कॉन्टेंट क्रिएटर सर्वच होते. तर मलाच माहिती नव्हतं की निखिल दादा वगैरे येणार आहे. निखिल सपकाळ दादा, आपण सर्व त्यांना ओळखत आहातच. ते स्वतःच येऊन माझ्या बाजूला बसले आणि मी म्हणजे कसं झालं म्हणजे एवढे मोठे यूट्यूबर्स ते स्वतःला यूट्यूबर म्हणजे आहेत. ते एकदम साधा माणूस आहे, व्यक्ती खूप छान आहेत आणि ते होते. त्यांच्याशी माझी ओळख झाली. प्लस राहुल आमचे कोकण दर्शन आपलं दाखवत असतात. राहुल गवाली, RJ कोकणकर म्हणून आपण सर्व त्यांना ओळखत असाल. हे सर्व आपल्याला भेटले. तसेच नांदगावची राधा सिद्धीताई सांडिये यासुद्धा आपल्याला म्हणजे त्या माध्यमातून त्यांचाही सहभाग म्हणजे त्यांच्यासोबतही आपली ओळख निर्माण झाली आणि खूप छान वाटलं. तेव्हा सर्वांसोबत फोटोज वगैरे काढता आले आणि खूप छान असं एक माहोल निर्माण झाला आहे. फक्त आपल्या या सर्वांच्याच माध्यमातून, मंडळाच्या माध्यमातून, आयोजकांच्या माध्यमातून आणि सर्व नियोजन खूप छान झालं. तोही शक्तितुरा खूप छान मस्तपैकी झाला होता आणि खूप छान असे सहकार्य आपल्या सर्वांना लाभले आहेत. या सर्व मंडळाचे आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. पुढील नमन मंडळ आहे राधाकृष्ण नमन मंडळ पूर्णे मधली पडेवाडी. या नमन मंडळाचे व्हिडिओज वैभव पडे हे खूप उत्कृष्ट गायक आणि त्यांचा आवाज एवढा खूप मधुर आहे. तुम्ही नक्की ऐकाल, माझ्या व्हिडिओमध्ये असेलच. त्यांचेसुद्धा व्हिडिओज दादाने स्वतः दिले आहेत किंवा स्वतः पाठवले आहेत किंवा आपले रील स्टार आहेत प्रमिला राणे यांनीसुद्धा आपल्या ते व्हिडिओ त्या यूट्यूबच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवलेत आणि त्यांचंसुद्धा नमन खूप छान पद्धतीने यावर्षी सुरू झालं आणि खूप छान पद्धतीने ते काम करत आहेत. त्यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो. असेच सपोर्ट करत राहा आणि आपली लोककला जपत राहू आम्ही. असंच धन्यवाद आणि असंच सहकार्य करत राहा. धन्यवाद. पुढील नमन मंडळ आहे आपलं शिवभक्त कोकण लोकनाट्य नमन मंडळ. शिवभक्त कोकण नाट्य नमन मंडळ या मंडळाने सुद्धा खूप छान पद्धतीने आम्ही व्हिडिओ शूटिंग केली तिथे आणि खूप छान पद्धतीने नवनवीन कलाकार मला भेटले आणि त्यांच्यासोबत आपण अजूनही आहोत. त्यांचे नृत्य, त्यांचं एक समाज प्रबोधन करणारे विषय त्याच्यामध्ये ते मांडतात आणि खूप छान पद्धतीने गवळण नृत्य हे खूप छान पद्धतीने करत असतात. मला ते खूप आवडलं आणि खूप छान अशी लोककला प्रत्येक नमन मंडळामध्ये काही ना काहीतरी नवीन आहे आणि नवीन दाखवण्याचं प्रयत्न असतात आणि खूप छान पद्धतीने ते नमन मंडळ त्या दिवशी होतं आणि त्या नमन मंडळाला मला खूप छान वाटलं आणि सर्व कलाकार माझ्यासोबत अजूनही आहेत कॉन्टॅक्टमध्ये आणि खूप छान वाटलं की असेच नवनवीन कलाकार आपण जोडत चाललो आहोत आणि इथंच खूप मोठा आनंद आहे. आणि यासुद्धा मंडळाने खूप छान पद्धतीने आपलं सहकार्य केलं आणि खूप छान वाटलं आणि खूप मजा आली त्या नमन मंडळात त्या दिवशी. आणि खूप छान म्युझिक्स आणि खूप छान असे गायक आणि गीतकार लाभलेत मंडळाला आणि खूप छान अशी कला आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्की केला. आणि यावर्षीसुद्धा आता शेवटचा प्रयोग आहे वाटतं सध्या, तोही खूप छान पद्धतीने होणार आहे आणि खूप छान वाटलं. या मंडळाशी आपण एकरूप आहोत, त्याही मंडळाचा आपण एक भाग आहोत. खूप छान वाटलं. धन्यवाद. पुढील नमन मंडळ आहे श्री मार्लेश्वर कलामंच विरार कारगिल नगर. या मंडळाचे खूप छान प्रयोग सुरू होते. 7-8 प्रयोग झाले आहेतच यावर्षी. खूप छान पद्धतीने मला जाता नाही आलं विरार साईडला वगैरे होते शोज, पण जवळचा शो होता वडाळा या ठिकाणी आणि मी नुकसाच जवळ वडाळा साईडलाच राहतो. तर तिकडे होता तर मी तिकडे नक्कीच भेट दिली आणि तिकडे कोणी यूट्यूबर नव्हतं आणि मी जाऊन तिथे शूट केलं आणि दादांना सर्वांनाच त्या सर्व त्या मंडळींना सर्वांना आवडलं की आपली लोककला ही पोचवण्यासाठी एखादा व्यक्ती आला आहे आपल्या आणि खूप छान वाटलं त्यांना. ही लोककला आपण यूट्यूबला पाहणार आहोत कारण वडाळाचा शो हाऊसफुल झाला आणि खूप छान पद्धतीने झाला. आपण पाहिला असेल माझा व्हिडिओ, म्हणजे दाखवलं पूर्ण किती लोकं होती आणि कार्यक्रम किती उत्कृष्ट झाला. या मंडळाला खूप छान पद्धतीने सपोर्ट मिळाला
खूप छान आहे आणि असेच कलाकार खूप छान आहेत सर्वच आणि अशीच कला ही आपली जपत राहा. याही मंडळाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. पुढील नमन मंडळ आहे हौसी कलाकारांचा एकत्रित धुमशान. या नमन मंडळाला मी गेलो होतो वर्ली या ठिकाणी. खूप छान पद्धतीने सादर झाला कार्यक्रम. याच्यातली मी बॅक स्टेजला थोडंफार केलं. सागरदादा नावले दादा यांच्या बॅक स्टेजला आणि ताई होत्या. त्यांचे व्हिडिओज काढलेत आणि पुढील छोटे मोठे काढलेत व्हिडिओ, कारण थोडेफार व्हिडिओ अलाउड नव्हते टाकण्यासाठी. आम्ही पालन केलं त्या गोष्टीचं. थोडेसे व्हिडिओ आम्ही अपलोड केले आणि थोडेसे नाही केले, पण खूप छान वाटलं. हाही शो खूप छान वाटला यावर्षी आम्हाला. या मंडळाने सुद्धा सहकार्य आम्हाला केलं आणि म्हणजे तिथे जाऊन व्हिडिओ शूट करणं हे सुद्धा खूप हे असतं, म्हणजे सर्वांनाच अलाउड नसतं. काही लोकांना देतात, काहींना नसतं देत. आपल्याला ती संधी मिळाली आणि खूप छान वाटलं. या कलेचा आपण एक सहभागी झालो. धन्यवाद हौशी कलाकार मित्रमंडळ. पुढील नमन मंडळ आहे कोकणची लोककला लोकप्रिय डोंबिवलीकर तालुका गुहागर यांचे भौरंगी नमन. हे नमन होतं वडाला या ठिकाणी. आमची प्रियंका ताई आहेत, तर त्यांच्याच माध्यमातून मी मला समजलं की इकडे नमन आहे. तर चला मग आपण गेलोच त्या नमन मंडळाकडे आणि नमन पूर्ण शूट केलं. खूप छान वाटलं त्या दिवशी. एकदम मजा आली, कारण सर्वच त्या वडाळा ठिकाणी गावची, म्हणजे माझ्या क्लासेस कॉलेज सर्व त्या साईडलाच होतं. तिकडची सर्व मित्रमंडळी भेटली आणि खूप छान वाटलं त्यांच्यासोबत नमन पाहण्यासाठी. त्यांनाही काही लोकांना माहीत नसतं की कोकणची लोककला आपली काय आहे. अक्षय करतो आहे, यूट्यूबला व्हिडिओ टाकतो, लिंक पाठवतो, पण नेमकं काय असतं ते प्रत्यक्षात पाहण्याची संधी त्यांना वडाळा या ठिकाणी मिळाली. कारण त्याच ठिकाणी वडाळा मच्छी मार्केट वगैरे त्या ठिकाणी ते शो लागला होता. त्या शोला आम्ही गेलो आणि पूर्ण व्हिडिओ शूटिंग आपण केलं आणि याहीसुद्धा मंडळाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो, कारण त्यांनीसुद्धा आम्हाला बोलवून संधी दिली. धन्यवाद. पुढील नमन मंडळ आहे नवविकास नमन मंडळ बिडगाव दत्तवाडी क्रमांक 1. भौरंगी नमन अर्थात कोकणचे खेळ. याही नमन मंडळाचे खूप छान व्हिडिओज आपल्यापर्यंत आले. गवळणीचे एक नवीन नृत्य प्रकार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिला. लाईटिंगच्या माध्यमातून आपण काही 1-2 व्हिडिओ टाकले असतील. तेही मला कोणीतरी पाठवले होते. मला जे व्हिडिओज आपण पाठवतो आम्ही त्यांचं नाव डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. कोकणी संघ आणि त्यांचं नाव म्हणून मेन्शन करतो. आणि त्यांचं कारण त्यांचीसुद्धा मेहनत असते. त्यांनी शूट केलं असतं ते आपल्याला आपुलकीने पाठवतात की तुम्ही हे व्हिडिओज आपल्या चॅनलला टाका, अपलोड करा ही, कारण तुमच्या चॅनलला आपले व्हिडिओज राहतील कंटिन्यू आणि कंटिन्यू राहू असतातच. त्यामुळे तर त्याहीसुद्धा मंडळाचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. खूप छान वाटतं की असेच आपले सर्व मंडळ आपल्याशी एकरूप आहेत आणि खूप छान पद्धतीने सहकार्य करतात. धन्यवाद. आपलं पुढील नमन मंडळ आहे श्री स्वामी समर्थ नमन मंडळ पुणे. हे नमन आमचे बंधू आणि सर्व सहकारी यांनी मिळून हे नमन आयोजन केलं होतं आणि खूप छान व्हिडिओज त्याही माध्यमातून व्हिडिओज आपल्यापर्यंत पोचले. जाता नाही आलं मला पुण्या साईडला कामानिमित्त वगैरे, पण आमचे 4-5 बंधू आहेत. त्या आमच्या 5ही बंधूंनी आम्हाला व्हिडिओज क्लिप्स आपल्यापर्यंत पोहोचवले. आमचे बंधू आहेत सागर मांडवकर, शैलेश धावडे, किरण बेंडल, तेजस धावडे, अमित बेंडल. या आमच्या 5ही बंधूंनी खूप छान पद्धतीने व्हिडिओ शूट करून ते आपल्यापर्यंत पोचवले आणि तीही कला आपण लोकांपर्यंत पोचवली, रसिकांपर्यंत पोचवली. कारण त्याच्यामध्ये खूप मणिमल्ला सुरू या असं खूप साऱ्या भूमिका होत्या आणि लहान एक राधा कृष्णाचं गीत होते, खूप छान होतं. आपल्या चॅनलला आहे, नक्की पहा. आणि खूप छान पद्धतीने असं एक दूतमारी वगैरे जे असतात ती प्रेक्षकांमधून ज्यांची एंट्री, एवढ्या हाऊसफुल शोमधून की प्रेक्षकांमधून एंट्री असं जे आहेत सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलला आहेत. आणि खूप छान पद्धतीने ह्याही वर्षी आणि हा प्रयोग केला, कार्यक्रम केला. खूप छान वाटलं. सर्वांचेच आभार व्यक्त करतो. असेच पुढील आपली लोककला जपण्याचा प्रयत्न सर्वांनीच करावा आणि खूप छान वाटतं असं सर्वांनाच भेटून. धन्यवाद. पुढील नमन मंडळ आहे श्री ग्रामदेवता लोककला नाट्य नमन मंडळ मांभले जाधववाडी. तर या नमन मंडळाचे मला काही व्हिडिओज मागच्याच आठवड्यात माझ्या बंधूने दिले होते. हे नमन आपल्या गावी झालं होतं, मामाच्या साईडला, माझ्या दाभोळ साईडला, वरची सुकमवाडी या ठिकाणी. तर माझे बंधू गेले होते, माझ्या मोठ्या मामाचे पुत्र, माझा भाऊ छोटा.
त्यांनी हे व्हिडिओज रातोरात पाठवले मला आणि मी दुसऱ्या दिवशी अपलोड करता नाही आले मला, कारण काम होतं जास्त ऑफिसचं. पण ते व्हिडिओ तिसऱ्या दिवशी मी अपलोड केले आणि खूप छान पद्धतीने रिस्पॉन्स आला. कारण या मंडळामध्ये वैशिष्ट्य खूप छान पद्धतीने गवळणी आहेत, मावशीचं खूप छान नृत्य आहे आणि खूप छान पद्धतीने हे सर्व नमन मंडळं आहेत. आम्ही गाणी, विशिष्ट आवाज, गायकांचा, गीतकारांचा आवाज खूप छान आहे आणि खूप छान पद्धतीने हे नमन आहे आणि सर्वच नमन मंडळाचे मी खूप विशिष्ट पद्धतीने आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी ही संधी मला दिलीत. या सर्वांचे मी या वर्षीचे खूप खूप आभार व्यक्त करतो. पुढील वर्षी अशी संधी तुम्ही नक्की द्याल आणि जसं मला टाईम भेटेल, तसं मला वेळ भेटेल, तसं मी आपल्या सर्वांच्याच नमन कार्यक्रमाला सहभागी होईल आणि सहकार्य नक्की करेल. धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या. आणि आज आपल्या यूट्यूब चॅनलला 14,000 सबस्क्राईब फॅमिली कुटुंब पूर्ण झाले आहे. पुन्हा एकदा मी सर्वांचे विशिष्ट आभार व्यक्त करतो. आपण आहात म्हणून आम्ही ही लोककला टिकवत आहोत आणि पुढे नेत आहोत. आपल्या सर्वांचंच विशेष आभार आणि बहुमूल्य वेळ आपण देऊन ही व्हिडिओ नक्की पाहता आणि लोककला जपण्याचा प्रयत्न करता. त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.